मनशांतीतून विश्वशांतीसाठी आध्यात्मिक ध्यान साधना कार्यक्रम चिपळूणमध्ये होणार आहे. हॅपी थॉट्स तेजगाम फाउंडेशनला तेजगाम फाउंडेशन पुणेला आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने देश दुनियेमध्ये या तेज ध्यानाचं महत्त्व सांगणारं आणि ध्यानाचं महत्त्व सांगणारा कार्यक्रम आज जवळजवळ जगात 450 ठिकाणी घेतला जात आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज ध्यान केंद्र चिपळूण या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या तेजगाम फाउंडेशनचं वैशिष्ट्य असं आहे की तेजगाम फाउंडेशन म्हणजे हॅपी थॉट्स फाउंडेशन हे एक असं फास्ट ग्रोईंग ऑर्गनायझेशन आहे की जे फार लोकांना उच्चतम विकसित समाज निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन करतं. हा एक असा प्लॅटफॉर्म आहे इथं तुम्ही निगेटिव्ह थॉट पॉझिटिव्ह थॉट्सकडे, पॉझिटिव्ह थॉट्सकडून हॅपी थॉट्सकडे आणि शेवटी अंतिमतः हॅपी थॉट्सकडून नो थॉट्सकडे प्रवास करतात. आणि याच्यामध्ये जीवनामध्ये आपलं अतिशय उत्तम प्रकारे परिवर्तन होऊ शकतं. आपली तेजगाम फाउंडेशन ही एक आध्यात्मिक सेवाभावी संस्था आहे. तर डिसेंबर महिन्यात याला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. तर 25वा रजत स्थापना दिन ऑल ओव्हर इंडियामध्ये जो साजरा होतो आहे तो आपण चिपळूणमध्ये पण साजरा करतो आहे. तर या महोत्सवाला आम्ही सर्व चिपळूण ध्यान केंद्राचे सर्व सभासद आपल्याला सर्वांना निमंत्रित करतो आहे. तर हा कार्यक्रम 1 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये ब्राह्मण सहाय्यक संघ मध्यवर्ती एस टी स्टँडच्या बाजूला इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आहेत श्री धनंजयजी चितळे, ज्येष्ठ प्रवचनकार आणि संत साहित्यिक. तर तेजगाम फाउंडेशन लोककल्याणासाठी निरंतर सेवा देत असून फाउंडेशनचे मुख्य उद्दिष्ट आहे उच्चतम विकसित समाज निर्मिती करणे. तर याच्यामध्ये जीवनातील शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक या 5ही स्तर उंचवण्यासाठी काम केलं जातं. तेजगाम फाउंडेशनचे संस्थापक आहेत सरश्री. यांनी जीवनात ध्यान आणि आध्यात्मिक साधनेचे महत्त्व सर्वांना पटवून देत आज लाखो लोकांच्या जीवनामध्ये प्रेम, आनंद आणि मन हे स्थापित केलेलं आहे. तर तेजगाम फाउंडेशनच्या या ध्यान उपक्रमामुळे सर्वत्र ध्यानाविषयीची जागृती आज निर्माण झालेली आहे आणि ती निर्माण होण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत होत आहे. तर हा रजत जयंती महोत्सव कार्यक्रम निःशुल्क आहे. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी चिपळूण ध्यान केंद्र सर्व नागरिकांना व ध्यानप्रेमींना निमंत्रित करीत आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावे असं आम्ही नम्र आवाहन करतोय. तर ठिकाण आहे ब्राह्मण सहाय्यक संघ, नवीन एस टी स्टँडच्या मागे, चिपळूण. 1 डिसेंबर 2024 सायंकाळी 4 ते 6. रिपोर्टिंग टाईम आहे 3:30 वाजता. तर आपण सगळ्यांनी यावं अशी आपल्याला विनंती आहे. हॅपी थॉट्स चिपळूण ज्ञान ध्यान केंद्र या केंद्राच्या माध्यमातून चिपळूण तालुक्यातील तमाम सर्व व्यक्तींना आम्ही असं नम्र आवाहन करत आहोत की हॅपी थॉट्स तेजगाम फाउंडेशन यांच्या माध्यमातून 25 वर्ष या संस्थेला, आध्यात्मिक संस्थेला पूर्ण होत असताना एक चांगला आणि अतिशय आध्यात्मिक कार्यक्रम चिपळूण या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमासाठी चिपळूण तालुक्यातील शाळा, महाविद्यालय, ग्रंथालय, विविध अशा प्रकारच्या सामाजिक संस्था, ग्रामपंचायत कार्यालय या सर्व या ठिकाणचे कर्मचारी, नागरिक, व्यापारी वर्ग, चिपळूण तालुक्यामधील जे सर्व व्यापारी वर्ग आहेत, आध्यात्मिक व्यासंग असलेले जे व्यक्तिमत्व आहेत, या सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ आपण घेतला पाहिजे. तेजगाम फाउंडेशनच्या माध्यमातून मनावर कसं काम करायचं हे सांगण्याचा प्रयत्न तेजगुरू शास्त्री यामध्ये करतात. कुठला तंत्र नाही, मंत्र नाही, तुम्ही जेही काही करत असाल ते करा, परंतु कुठलाही एक तंत्र मंत्र न देता जीवनामध्ये आपण कशा प्रकारे सकारात्मक बदल करून आणू शकतो आणि आपलं ध्यानाच्या माध्यमातून आपलं जीवन कशा प्रकारे समृद्ध करू शकतो याचा सहज सोपा अशा प्रकारचा एक प्रयोग सरश्री या ठिकाणी करतात. ज्या गोष्टीचा किंवा ज्या ज्ञानाचा आम्हाला फायदा झाला आहे अशा आम्ही सर्व या ठिकाणी बसलेले निलेजी या ठिकाणी आहेत, पवार सर या ठिकाणी आहेत, माझे सहकारी माने सर या ठिकाणी आहेत, मी स्वतः गणेश सोनवणे या ठिकाणी आहे की आमच्या जीवनामध्ये जो बदल घडला तो इतरांच्या जीवनामध्ये घडावा
आणि आज जे आपण पाहतो दैनंदिन जीवनामध्ये मीडियाच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, इतर घटकांच्या माध्यमातून समाजामध्ये अगदी थोडं म्हटलं तर ताणतणाव निर्माण झालेले आहेत आणि त्या ताणतणावाच्या माध्यमातून अशा अनेक घटना घडत आहेत. तर कुठेतरी आपलं जीवन हे अनमोल आहे, बहुमोल आहे, ते वाचवलं पाहिजे आणि लोकांपर्यंत हा आनंद पसरला पाहिजे असा एक उद्देश घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी चिपळूणमध्ये होत आहे. या रजत जयंती महोत्सवानिमित्त या चिपळूणचे सर्वांचे लाडके आणि आध्यात्मिक व्यासंग लाभलेले मान्य श्री धनंजय चितळे सर या ठिकाणी व्याख्यान देणार आहेत. या कार्यक्रमाची एक सांगता या ठिकाणी करणार आहेत. तर रविवार 1 डिसेंबर रोजी ब्राह्मण साहिक संघ या ठिकाणी संध्याकाळी 4 ते 6 या वाजेपर्यंत या ठिकाणी सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा. मी पुन्हा आवाहन करतो की चिपळूण तालुक्यातील तमाम जनतेने याचा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.